नमस्कार, मंगल रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। आज आपण बघणार आहोत दोन प्रकारचे ब्रेड ऑमलेट, एक मसाला ब्रेड ऑमलेट आणि एक सिंपली ब्रेड ऑमलेट। सर्वात आधी मसाला ब्रेड ऑमलेट बघूयात। मसाला ब्रेड ऑमलेट बनवण्यासाठी इथे मी 3 अंडे घेतलेले आहेत, एका भांड्यामध्ये काढून घेऊयात। एक छोटा बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर। मसाला ऍड करूयात, चवीनुसार मीठ, 1/2 चम्मच हळदी पावडर, 1/2 चम्मच गरम मसाला, 1/2 चम्मच लाल मिरची पावडर। सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। छान असं मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून झालेलं आहे, इथे तव्यावरती थोडंसं बटर घेतलेलं आहे मी, तुम्ही तेल पण घेऊ शकता। छान असं तव्यावरती लावून घ्यायचं आहे सर्वेकडून आणि बॅटर ओतायचं आहे। बॅटर छान एकसारखं पसरवून घ्यायचं आहे तव्यावरती। आणि इथे 4 ब्रेड घेतलेले आहेत, ब्रेडच्या दोन्ही बाजूनी ऑमलेट लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे। आणि 2 ते 3 मिनटे लो फ्लेम वरती परतून घ्यायचं आहे, छान असं भाजून घ्यायचं आहे। आणि 2 ते 3 मिनिटानंतर पलटायचं आहे। आणि तुम्ही इथे बघू शकता, एक बाजू छान अशी भाजून झालेली आहे, खरपूस अशी भाजून झालेली आहे। दुसरी बाजू पण 2 ते 3 मिनटे परतून घ्यायची आहे। आणि तुम्ही इथे बघू शकता, दुसरी बाजू पण छान अशी परतून झालेली आहे, लालसर असा कलर आलेला आहे आणि ब्रेड ऑमलेट बनवून तयार झालेला आहे। तुम्ही इथे बघू शकता, एकदम झटपट असं बनवून होतं, एकदम सोप्या पद्धतीने। आणि मी कलथीनेच अशी कट करून घेत आहे, तुम्ही सुरीने पण करू शकता। आणि तुम्ही इथे बघू शकता, ब्रेड ऑमलेट, मसाला ब्रेड ऑमलेट बनवून तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने। आणि खायलाही खूप चविष्ट असा होतो। प्लेटमध्ये काढून घेऊयात। आणि याला तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता। आणि आता बनवूयात सिंपली ब्रेड ऑमलेट। सिंपली ब्रेड ऑमलेट बनवण्यासाठी इथे 2 अंडे घेतलेले आहेत। अंडे प्लेटमध्ये काढून घेऊयात। यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, एकदम थोडीशी हळदी पावडर आणि 1/2 चम्मच लाल मिरची पावडर। मिक्स करून घ्यायचं। व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही इथे बघू शकता, मिक्स करून झालेलं आहे। इथे तव्यावरती थोडंसं बटर घेतलेलं आहे, बटर छान असं तव्यावरती लावून घ्यायचं आहे। तुम्ही तेल पण वापरू शकता। आणि बॅटर ओतायचं आहे तव्यावरती, छानपैकी असं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे बॅटर। आणि इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहेत, ब्रेडला दोन्ही बाजूने ऑमलेट लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने।
आणि लो फ्लेमवरती 2 मिनिटे फ्राई करून घ्यायचं आहे। 2 मिनिटानंतर पलटी करायचं आहे। आणि तुम्ही इथे बघू शकता खालची एक बाजू छान अशी भाजून झालेली आहे, दुसरी बाजू पण 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे। आणि तुम्ही इथे बघू शकता दुसरी बाजू पण छान अशी खरपूस अशी भाजून झालेली आहे आणि ब्रेड ऑमलेट बनवून तयार झालेला आहे। तुम्ही इथे बघू शकता आणि एकदम झटपट असा ब्रेड ऑमलेट बनवून तयार होतो, अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि चविष्टही होतो। आणि माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आणि चॅनललाही सबस्क्राईब करा। चला तर भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत।